हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। गणपतीच्या पहिल्या दिवशी जे नैवेद्याचं पान केलं जातं आमच्या घरी, तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे। याच्यामध्ये वरण, भात, 5 प्रकारच्या भाज्या, मोदक, आमटी आणि असेच बरेच काही पदार्थ असतात। पहिल्या दिवशीचं जेवण म्हणजे खूप असं छान असतं, त्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर असतात। तर आज हे संपूर्ण जेवण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। हे आहेत उकडीचे मोदक। तर याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल। तर इथे हे 21 असे उकडीचे मोदक केले जातात आणि त्याच्याबरोबरच मोदकाचं पीठ आणि सारण वापरून हे वेगवेगळ्या शेपचे असे 4 पदार्थ केले जातात। त्याच्यामध्ये असं एक चक्र असतं, जे आपण नेवरी करतो त्याचा गोल शेप असतो। हे लाडू असतात आणि ही नेवरी असते। तर असे हे तेच मोदकाचं पीठ आणि सारण वापरून असे 4 पदार्थ केले जातात आणि मोदक धरून एकूण हे असे 5 पदार्थ गणपतीच्या पहिल्या दिवशी केले जातात। चला तर आता रेसिपीना सुरुवात करूया। चला आता पहिली भाजी बनवायला घेऊया। इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलंय आणि याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची। मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये जिरं घालूया। जिरं चांगलं फुलू द्यायचं। इथं आपण केळ्याची भाजी करतोय। जिरं चांगलं फुललं की नंतर मी याच्यामध्ये कांदा घातलेला आहे। एक कांदा बारीक चिरून मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि हा फोडणीमध्ये परतवून घेतलेला आहे। हलका परतवून घ्यायचा, जास्त परतवण्याची गरज नाहीये इथे। 2 तिखट मिरच्या आहेत त्या मी इथे वापरलेल्या आहेत। केळीच्या भाजीला मिरची थोडी जास्त घालायची म्हणजे भाजी खूप छान लागते। 1 पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळं छान असं मी परतवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये ही पाव किलो म्हणजे छोट्या आकाराची 3 केळी आहेत। भाजीची केळी असतात वेगळी, तर ती केळी आहेत। तर ती स्वच्छ धुवून त्याची वरची सालं काढून कापून मी पाण्यामध्ये ठेवलेली। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। केळी कापल्यानंतर नेहमी पाण्यामध्ये ठेवावी, नाहीतर ती काळी पडतात। आणि छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी भाजीच्या बरोबरच पाणी घातलेलं आहे आणि याला एक चांगली अशी एक उकळी येऊ दिलेली आहे। याची फ्लेम मोठी केली मी आता आणि उकळी येऊन याला एक वाफ येण्यासाठी ठेवून दिलेला आहे। आता दुसरी भाजी करायला घेऊया। कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मी मोहरी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे। त्याच्यामध्ये थोडासा मी हिंग घातलेला आहे आणि याच्यामध्ये हा आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो घातलेला आहे। इथं मी उकडलेल्या बटाट्याची भाजी करते। याच्यामध्ये कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे आणि हे जो आलं लसूणची पेस्ट आहे ती मी हलकी परतवून घेतली आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि छान असं परतवून घ्यायचं। आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 4 उकडलेले बटाटे आहेत ते स्मॅश करून घातलेले आहेत। इथं मी जी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे तर ती स्किप करून तुम्ही नुसती सुद्धा ही भाजी करू शकता। हिरवी कोथिंबीर थोडी घातलेली आहे आणि ओलं खोबरं घातलेलं आहे आणि हे सगळं असं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि ही भाजी छान अशी एकत्र करून घ्यायची। चवीप्रमाणे मीठ पण घातलेलं आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। तर ही बघा मस्तपैकी अशी ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। झटकेपट अशी मस्त अशी भाजी तयार होते। चला आता तिसरी भाजी करायला घेऊया। कढईमध्ये तेल तापून त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये मी हे 2 कांदे आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत आणि कांदा मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे।
कांदा परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही चणा डाळ आहे ती घातलेली आहे। चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवलेली आणि ती इथं वापरलेली आहे। कांद्यासोबत चणा डाळ मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी माझा हा घरगुती जो मसाला आहे तो घातलेला आहे। तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता। हळद वापरलेली आहे थोडी आणि छान असं हे कांद्यासोबत एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी ही पाव किलो दोडकी आहे तर ती चिरून घातलेली आहे। दोडका स्वच्छ धुवून त्याच्यावरच्या साली काढून मी या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या इथं घातलेल्या आहेत। चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। थोडी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची एकत्र करताना, म्हणजे मीठ भाजीला खूप छान लागतं। या भाजीमध्ये आपण पाणी वापरणार नाही आहोत। या दोडक्यामध्ये अंगचंच पाणी भरपूर असतं तर त्याच्यामध्येच ही भाजी शिजवून घ्यायची आहे। मीठ अगोदर वापरल्यामुळे दोडक्याचं पाणी आहे ते खूप छान निघतं। याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर मी याला शिजवत ठेवलेलं आहे। हे 1-2-3 मिनिटाची वाफ दिल्यानंतर बघू शकता भाजी शिजलेली आहे। याच्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा खूप छान अशी भाजी लागते आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला अगदी अर्धा मिनिटाची वाफ दिली आहे, जेणेकरून खोबऱ्याचा थोडासा कच्चेपणा निघून जाईल। आणि हे बघा छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे। चला आता पुढची भाजी करायला घेऊया। तर ही आहे मगाशी जी मी केली आहे ती केळ्याची भाजी, तिला चांगली वाफ आलेली आहे। आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे, भाजीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। आणि खोबऱ्यासाठी म्हणून मी इथं ह्या भाजीला अर्ध्या मिनिटाची वाफ दिलेली आहे आणि ही बघा छान अशी केळ्याची भाजी तयार झालेली आहे। चला आता चौथी भाजी करायला घेऊया। कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत। 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या। लसूण चांगला परतवून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत। याच्यामध्ये थोडासा मी हिंग घातलेला आहे आणि हे छान असं परतवून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी हे कांदे आहेत 2 बारीक चिरलेले कांदे ते घातलेले आहेत आणि छान असं हे सगळं परतवून घेतलेलं आहे। एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो पण मी इथं घातलेला आहे। टोमॅटो परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक बटाटा आहे तर त्याच्या छोट्या छोट्या फोडी आहेत त्या घातलेल्या आहेत। तर बटाटा मी याच्यासोबत परतवून घेतलेला आहे। मोठ्या फोडी नाही, छोट्या छोट्याच करायच्या, म्हणजे त्या पटकन शिजतात। माझा घरगुती मसाला मी आवडीप्रमाणे घातलेला आहे। तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे मसाला वापरायचा। थोडीशी हळद घातलेली आहे आणि छान असं हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये हे काळे वाटाणे आहेत तर ते उकडून घेतलेले काळे वाटाणे आहेत। वाटाणे स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत ठेवले आणि हे उकडवून घेतलेले आहे। पुढे जाऊन मी याच वाटाण्याची आमटी करणार आहे, तर त्याच्यासाठी जे वाटाणे उकडवले तर त्यातलेच थोडे वाटाणे मी इथं वापरलेले आहेत। आणि ही आहे गवार, तर ही गवार स्वच्छ धुवून निवडून मी इथं वापरलेली आहे। ही आपण गवारीची भाजी करतोय। गणपतीमध्ये हमखास अशा प्रकारची भाजी आमच्याकडे केली जाते, खूप छान लागते। चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची। आता याच्यामध्ये मी भाजीबरोबरच पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं, थोडं भाजीपेक्षा कमी घातलं किंवा भाजीबरोबर घातलं तरी चालेल। आणि हे सगळं असं छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याला वाफ द्यायला ठेवून द्यायचं मंद गॅस फ्लेमवर। चला आता पुढची भाजी करायला घेऊया। तर याच्यामध्ये मी मोहरी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे तेलामध्ये, हिंग वापरलेला आहे थोडासा आणि इथं मी या हिरव्या मिरच्या आहेत त्या तिखट आहेत हिरव्या मिरच्या त्या 2 वापरल्यात आणि थोडा कढीपत्ता, असं मी सगळं असं एकत्र करून फोडणी छान केलेली आहे। याच्यामध्ये अगदी थोडा मी अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, कांदा नाही वापरला तरी चालेल, इथं आपण कोबीची भाजी करतोय। तर कांदा हलका परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये ही भिजवलेली चणा डाळ घातलेली आहे। 1-2-3 चमचे भिजवलेली चणा डाळ घालायची। कोबीच्या भाजीमध्ये ही भिजवलेली चणा डाळ खूप छान लागते। चणा डाळ फोडणीमध्ये छान अशी परतवून घ्यायची। 1 पाव चमचा मी इथं हळद वापरलेली आहे, हळद पण छान अगदी परतवून घेतलेली आहे। आणि याच्यामध्ये मी कोबी घातलेला आहे, तो कोबी स्वच्छ धुवून मी चिरून घेतला आणि मी तो पाण्यामध्येच ठेवलेला होता, त्याच्यामुळे मी इथं भाजीमध्ये पाणी वापरणार नाही आहे। तुम्ही समजा नुसता कोरडा कोबी वापरत असाल तर थोडंसं पाणी घाला, म्हणजे भाजी खूप छान शिजते।
जास्त पाणी नाही, अगदी थोडं पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ आधीच घातल्यामुळे कोबीचं पाणी आहे, अंगचं पाणी आहे ते खूप छान सुटतं आणि भाजीला खूप चांगली चव येते आणि भाजी लवकर शिजते सुद्धा. तर हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. एक छान एकत्र भाजी करून झाल्यानंतर मंद गॅस फ्लेमवर मी ही वाफवत ठेवलेली आहे झाकण ठेवून. हे बघा, गवारच्या भाजीला छान अशी वाफ आलेली आहे. भाजीमधलं पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे. आमच्यामध्ये प्रत्येक भाजीमध्ये ओलं खोबरं वापरलं जातं आणि छान एकत्र करून ही बघा एक वाफ देऊन गवारची भाजी आता तयार झालेली आहे. हे बघा, कोबीच्या भाजीला पण चांगली वाफ आलेली आहे. याच्यामध्ये पण मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि ओल्या खोबऱ्यासाठी म्हणून मी पुन्हा एकदा याला अगदी अर्ध्या मिनिटाची झाकण ठेवून वाफ दिलेली आहे, गॅस मंद ठेवून. चला आता वरण करायला घेऊया. इथं मी तुपाची फोडणी दिलेली आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे वाटण आहे याच्यामध्ये मी ओलं खोबरं आणि थोडंसं जिरं असं मिक्सरला हलकं फिरवून घेतलेलं आहे आणि ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि एक चांगली याला उकळी येऊ दिलेली आहे. चवीप्रमाणे इथं मी मीठ घातलेलं आहे. इथं मी मूग डाळीचं वरण केलेलं आहे. खूप छान असं हे वरण लागतं. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सुद्धा हे वरण करू शकता. तर मूग डाळ मी चांगली उकडवून घेतलेली आहे कुकरमध्ये. याच्यामध्ये बाकी मी काही घातलेलं नाही आहे, नुसती मूग डाळ आहे. स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून मी कुकरला चांगल्या 4-5 शिट्ट्या देऊन ही छान अशी मूग डाळ उकडवून घेतलेली आहे. याच्यामध्ये वापरण्याच्या आधी मी थोडी ती फेटून सुद्धा घेतलेली होती, म्हणजे एकदम छान असं वरण हे तयार होतं. आता आमटी करून घेऊया. 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये अगदी मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की मी माझा हा घरगुती मसाला आहे तो इथं घातलेला आहे. तेलामध्येच मसाला घालायचा म्हणजे आमटी खूप छान होते. अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळं असं छान असं एकत्र करून याच्यामध्ये मी हे आमचं मालवणी वाटण आहे तर ते घातलेलं आहे. याच्यामध्ये मी आलं, लसूण, कांदा परतवून त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर असं एकत्र करून भाजून हे वाटण तयार केलेलं होतं. थोड्या ओल्या खोबऱ्याच्या ज्या कातळ्या आहेत तर त्या मी घातलेल्या आहेत. त्या या आमटीमध्ये खूप छान लागतात. मीठ वापरलेलं आहे चवीप्रमाणे आणि छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे आहेत काळे वाटाणे. हे क्रश केलेले काळे वाटाणे आहेत. वाटाणा रात्रभर भिजवून नंतर मी त्यात थोडा कांदा घालून आणि थोडंसं मीठ घालून कुकरला अगदी 7-8 शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर त्यातला थोडा वाटाणा मी क्रश करून इथं वापरला आणि थोडा अक्का वापरला. तुम्हाला आमटी जेवढी पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी वापरायचं. काळ्या वाटाण्याची आमटी प्रत्येक सणासमारंभामध्ये आमच्यामध्ये केली जाते. खूप छान अशी आमटी लागते. तर बघा, छान एकत्र करायची आणि मस्त अशी ही आमटी आता याला उकळ येऊ द्यायची. काळे वाटाणे शिजायला थोडे कठीण असतात त्यामुळे याला कुकरला शिट्ट्या थोड्या जास्त द्याव्या लागतात. एक चांगली दणकून मी याला उकळी दिलेली आहे आणि हे बघू शकता खूप छान अशी ही काळ्या वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी हे संपूर्ण पहिल्या दिवशीचं जेवण मी तयार केलेलं आहे. यामध्ये 5 प्रकारच्या भाज्या, मोदक, भात, वरण, आमटी असे वेगवेगळे पदार्थ मी केलेले होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.